नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. 2 लॉरीच्या भीषण अपघातात एक लॉरी चालकाले मरण. कारवार तालुक्याच्या तोडूर राष्ट्रीय महामार्ग 66चेर मॅग्नीज व्हरची लॉरी आणि गोवाच्यान पॉंडिचेरी परमिटाचो सोर घेवची लॉरीक फाटल्यान धडक बसून दोन्ही लॉरीचे खूप नुकसान जाला. हो अपघात न्हिदेच्या भरात मॅग्नीज घेवन वयच्या लॉरीक सोर व्हरच्या लॉरी ड्रायव्हराला निष्काळजीपणान जाला अशें अंदाज व्यक्त केला. या अपघातात परमिटाचो सुमार 7 लाख रुपयाचे सोऱ्याची वेगवेगळी बॉक्सां फुटून रस्त्यार अस्ताव्यस्त पडली नजरे पडताली. मॅग्नीज व्हरची लॉरी बेळगांव खानापूरची आसून वाहन चालक रुपेश पाटील वय 23 हो जाग्यारच मरण पावलो, तर क्लिनर ल्हान अशा जखमेन अपायातल्यान पार पाडलो अशें कळला. या प्रकरणाची नोंद कारवार ग्रामीण पोलीस ठाण्यार जाला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवारच्या बैतकोल नुस्तेमारी बंदराच्या उदरगतीच्या कामाखातीर भूमिपूजन. कारवार आज कारवार शहर वाठारातल्या बैतकोल नुस्तेमारी बंदराच्या उदरगतीच्या कामाखातीर अंदाज 4.5 कोटी खर्चाच्या विकास कामाचे आमदार रुपाली नाईक हेमगेल हातीन भूमिपूजन झाले. कारवारच्या नुस्तेमारी बांधवाले खूप दिवसापासून मागणी आशिल्ली की बंदरात रॅम्प बांदचे, नुस्तें सुकोवच्याक प्लॅटफॉर्म बांदचे आणि बंदरा भोंवतणी पावसाचे उदक काडचे खातीर नाले बांदचे. या सगळ्या कामा खातीर आज आमदार रुपाली नाईक हेमी सुरवात करून दिली. आमगेल्या नुस्तेमारी बंदरात नुस्तेमारी करच्याक सगळी व्यवस्था उरूं जाय आणि आमगेले कारवार नुस्तेमारी बंदर एक आदर्श बंदर जावूं जाय हाच्यासाठी हांवें अनुदान हाडून बंदराची उदरगती करच्याक सुरवात केला अशें आमदार रुपाली नाईक हेमी सांगले. या वेळार नगरसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, नुस्तेमारी पुढारी, बायला, नुस्तेमारी खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. कारवारच्या होटेगाळी भीमकोल डॅमाच्या अरण्य प्रदेशात दास्तान केल्लो गोवा सोरो जप्त. कारवार जिल्ह्याच्या होटेगाळी ग्राम भीमकोल हिंगा 21 मार्चाक अबकारी खात्याच्या मंगळूर आयुक्ताल्या आदेशान आणि अबकारी उपआयुक्त कारवार जिल्हा हेमगेल्या निर्देशनान उपअधीक्षक उपविभाग कारवार हेमगेल नेतृत्वात खास बातमीन जिल्हा पंगड वृत्तीचे कारवार विभागीय अधिकारी आणि कर्मचारी हेमगेल जोड नियंत्रणात अरण्य प्रदेशात वेगवेगळ्या जाग्यार धाड घालून अनधिकृतपणान दास्तान करून दवरिले 89.280 लिटर गोवा मध्य, 305.500 लिटर गोवा फेणी तसेच 120 लिटर गोवा बियर हे ताब्यात घेतले. ताब्यात गेल्या मालाची किंमत सुमार 1,88,420 रुपये किंमत असा असे कळला. या प्रकरणाच्या 3 आरोपी ताब्यात घेतला. अबकारी उपअधीक्षक श्री बसवराज करविंद कोप्पा आणि उपनिरीक्षक श्री M नाईक तसेच निरीक्षक दयानंद हेमी प्रत्येकी आरोपीचेर एक असे 3 जणांचेर 3 प्रकरण दाखल केलात असे प्रसार माध्यमाक कळयला. कुमटात कारयेची धडक, एक जाग्यारच मरण. कारवार जिल्ह्याच्या कुमटा बेटकुळी लागीं महामार्ग 66चेर रस्त्यान वयच्या विठ्ठल पटगार वय 45
हेमका कुमटा मार्गान अंकोला वयच्या कारीन धडक मारिल्ल्यान विठ्ठल हेमगेले जाग्यारच मरण जाल्ली घटना घडली. अपघातानंतर जाग्यावेल्यान कारी सकट कार चालक फरार जालो. हिरेगुत्ती पोलीस चेक पोस्टार कार आणि कार चालकाक पोलिसांनी ताब्यात घेतले. गोकर्ण पोलीस ठाण्यार या प्रकरणाची नोंद जाला. पुढील तपास पोलीस करतेर आसात. जगलबेट शाळेत विद्यार्थी प्रोत्साहन कार्यक्रम संपन्न. विद्यार्थ्याला प्रतिवेक व्याप्ती दिवचे खातीर आणि त्यांच्यामध्ये शिक्षणाची आवड निर्माण करचे खातीर जगलपेठ हांच्या प्राथमिक सरकारी विद्यार्थी प्रोत्साहन कार्यक्रम व्हड उत्साहात आयोजन केले. जगलबेट ग्रामपंचायतीचे उपाध्यक्ष सान्वी राहुल कलमणकर हेमगेल्या सहकारान या कार्यक्रमाचे आयोजन केले. या वेळार सान्वी कलमणकर हेमगेले तर्फेन गुणवंत विद्यार्थ्याक बक्षीस दिवन सन्मान केलो. तसेच या वर्साक 10वी परीक्षेत जगलबेटात पहिलो रँक येयल्या विद्यार्थ्याक बक्षीस म्हण लॅपटॉप दितले अशी घोषणा सान्वी कलमणकर हेमी केली. या वेळार ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक हजर आशिल्ले. या वर्षी 21-22 सालामध्ये म्हणजे गेल्या वर्षी वार्षिक परीक्षेमध्ये 2री पासून 10वी पर्यंतच्या मुलांचा वर्गामध्ये ज्याचा पहिला नंबर आलाय त्याला बक्षीस आमच्या ग्रामपंचायत उपाध्यक्षा सान्वी कलमणकरने ठेवलेलं होतं. हे बक्षीस कशाला ठेवलं आहे माहिती आहे तुम्हाला? तर त्याच्यानंतर देखील बाकीच्या मुलांना देखील चांगला अभ्यास करायला पाहिजे, त्यांनी पुढे यायला पाहिजे, प्रत्येक वर्षात पहिला नंबर घ्यायला पाहिजे. तर तुम्ही देखील बक्षिसाचे मानकरी होता. तर कर्मने वाधिकार असते मा हरिषु कदाचन. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.